बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. शहराच्या सर्वांगीण विकासासाठी सावंतवाडी नगर परिषदेच्या नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले यांच्या हस्ते विविध भागातील 6 महत्त्वपूर्ण विकास कामांचं भूमिपूजन उत्साहात पार पडलं. प्रामुख्यानं सांडपाणी निचरा आणि गटार व्यवस्थापनावर भर देत ही कामं हाती घेण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक संजू परब यांचीही प्रमुख उपस्थिती होती. खासकीलवाडा येथील गवस पाणंद येथील पाटणकर घराच्या बाजून असलेल्या नाल्याचे संरक्षक बांधकाम करणं तसेच नाडकर्णी हॉलपासून पुढील गटार प्रणाली बंदिस्त करणं, गजानन सुभेदार यांच्या घरापासून निरगुण यांच्या घरापर्यंतच्या गटाराची दुरुस्ती तसेच महादेव भाटले, सतीश सावंत, अशोक सावंत यांच्या घरापर्यंत नवीन गटार बांधकाम करणं, दत्त रेसिडेन्सी गृहनिर्माण संस्थेजवळील शासकीय जागेतील गटार बंदिस्त करून त्यावर पेव्हिंग करणं तसेच पारसेकर घर ते पटेकर घर या दरम्यान नवीन गटार बांधणं आदी कामांचा शुभारंभ करण्यात आला. या विकास कामांच्या शुभारंभ प्रसंगी नगराध्यक्षा श्रद्धाराजे भोसले, माजी नगराध्यक्ष स्थानिक नगरसेवक संजू परब, नगरसेविका स्नेहा नाईक, माजी नगरसेवक उदय नाईक यांच्यासह पालिकेचे अभियंता, कर्मचारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.